ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 7264 82 42 42. कुडाळ शहरात रस्त्यांवर वाढलेल्या खड्ड्यांबाबत आज दुपारी कुडाळ शहर भाजपतर्फे रस्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं होतं. यावेळी प्रशासनाच्या कामकाजाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. शहरातील पोलीस स्टेशनच्या नजीकच असलेल्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याच्या बाजूलाच भाजप शहर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडलं. यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे घटनास्थळी कुडाळचे पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे आणि त्यांची टीम हजर झाली होती. काही वेळातच कुडाळ नगर पंचायतचे मुख्य अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून लवकरच खड्ड्यांचा प्रश्न मार्गी लावला जाईल असं आश्वासन दिलंय. कुडाळ पोलीस स्टेशन, गांधी चौक सह मुख्य रस्त्याजवळ साईड पट्टी नजीकच्या साचलेल्या चिखलाच्या साम्राज्यावरून नागरिकांना होणाऱ्या त्रासावरून आंदोलन छेडण्यात आलं होतं. या आंदोलनात भाजपचे युवा नेते आनंद शिरवलकर, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा दीपलक्ष्मी पडते, भाजप शहर अध्यक्ष राकेश कांदे, शक्ती केंद्र प्रमुख राकेश नेमळेकर, नगरसेविका प्राजक्ता बांदेकर, नगरसेवक निलेश परब, नगरसेवक गणेश भोगटे, नगरसेवक राजीव कुडाळकर, नगरसेविका चांदणी कांबळी, बंड्या सावंत, राजा पडते, प्रज्ञा राणे, रेवती राणे आदी सहभागी झाले होते. तर पाहुयात या आंदोलनाची दृश्य. वर्षापासून हे जे उद्ध्वस्त सरकार होतं त्याचं हे पाप आहे. 2.5 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अधिकारी पूर्ण भ्रष्टाचारी झालेले आहेत. या रस्त्याची दुर्व्यवस्था व्हायला हे प्रशासन, हे CO, इथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील ते पूर्णपणे जबाबदार आहेत. रिस्टॉरेशन करून लाखो रुपयांची त्यांनी बिलं काढलेली आहेत. ठेकेदाराशी संगमत केलेलं आहे. आमची अशी मागणी आहे, संबंधित ठेकेदाराला त्यांनी ब्लॅकलिस्ट करावं. आता खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये शिवशाही आलेली आहे. हे जे रामराज्य जे असतं ते आता हे आलेलं आहे. याची प्रचिती आम्ही येत्या 6 महिन्यात त्यांना दाखवून देऊ. आणि जे काय भ्रष्टाचार जो चाललेला होता, बोकाळलेला होता गेल्या 2.5 वर्षापासून, तो आता भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र भविष्यात आपल्याला दिसेल. हे आमचं आंदोलन कुडाळ नगरपंचायतीतल्या तिघाडी सरकारच्या सत्तेच्या विरोधातलं आहे. यांना वारंवार सूचना देऊन पण यांनी पूर्णपणे शहर भकास करण्याचं काम केलेलं आहे. मागच्या 5 वर्षात आमची सत्ता नगरपंचायतीमध्ये होती. भाजपच्या वतीने आम्ही चांगला विकास केला, रस्ते केले, सगळ्या गोष्टी केल्या. परंतु या आताच्या सत्ताधिकाऱ्यांना साधं ते मेंटेन करणं पण यांना जमत नाही आहे. आता पावसाळा तोंडावर आल्यानंतर ही साईड पट्टी त्यांनी खोदली. शाळेची मुलं जात आहेत, चिखल जात आहेत, चिखलात मुलं रुतत आहेत. त्यांना ते जमलं नाही आहे. आम्ही यांना वारंवार, आमचे नगरसेवक यांना निवेदनं देत आहेत. या निवेदनाला CO केराची टोपली दाखवत आहेत. ते डायरेक्ट कचऱ्याच्या पेटीत टाकतायत, त्याला रिप्लाय देत नाही आहे. 1.5 महिना कारवाई करत नाही आहे. अशा प्रकारचे इथे काही बिल्डिंगी असतील त्यांना पण प्रशासनाने OC दिलेली आहे. ते बिल्डिंग वाहून जाण्याची वेळ आलेली आहे. प्रशासन पूर्णपणे निद्रा अवस्थेत आहे. आम्हाला COला जाब विचारायचा आहे. गेला 1 तासभर इथे आंदोलन चालू आहे. अजून प्रशासनाचा CO इथे येत नाही आहे. याचं काय? आम्हाला रस्त्यावर बसण्याची वेळ या महाविकास आघाडीने आता आणून ठेवलेली आहे. याला जबाबदार कोण? आम्ही जनतेच्या आवाजासाठी कायम सदैव रस्त्यावर उतरत राहू आणि जनतेला न्याय मिळेपर्यंत आंदोलन करत राहू. ब्युरो न्यूज कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.